व्हॉट्सअप गाईज, वेलकम बॅक माय यूट्यूब चॅनल ब्लॉग. सो गाईज, मी आहे आता मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या इथे आणि इथून जाणार आहे आपण गेट ऑफ इंडियाच्या इथे, कारण आज आपल्याला जायचं आहे गेट ऑफ इंडियापासून अलिबागला बोटमध्ये. आज माझ्यासोबत आहे ॲक्की, आम्ही दोघंच आलो आहे इथे आणि आता आम्ही बरोबर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलचे तर बरोबर बाहेर थांबलो आहे आणि इथून आपल्या ब्लॉगची स्टार्टिंग झालेली आहे. तर गाईज, पूर्ण ब्लॉग नक्की पहा. तुमच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्णपणे डिटेल देणार आहे की गेट ऑफ इंडियापासून अलिबागला बोटमधून कसं जायचं आणि किती पैसे लागतात, किती खर्च येतो आणि कसं जायचं कसं यायचं, पूर्ण डिटेल या ब्लॉगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर हा पूर्ण ब्लॉग तुम्ही नक्की बघा, कारण हा ब्लॉग मी तुमच्यासाठीच बनवतो आहे. ठीक आहे, चला आपण जाऊया गेट ऑफ इंडियाला. आता इथून तर आपल्याला बस नाही तर टॅक्सी पकडावं लागणार आहे गेट ऑफ इंडियाला जाण्यासाठी. तर आता टॅक्सी शोधूयात आपण आणि द टॅक्सी तर 5-5 मिनिटाला मला टॅक्सी दिसते. तर आता बघू की टॅक्सीवाला किती घेतोय, नाहीतर बसने जाऊ आपण. माझ्या समोरच बस आहे आणि स्टेशनच्या बाहेर बस स्टँड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बस इकडे तिकडे शोधण्याची गरज नाही आहे. आणि ही बस तुम्हाला 6 रुपयामध्ये गेट ऑफ इंडियाला सोडेल आणि टॅक्सी पण खूप सारे इथे आहेत. टॅक्सीवाला किती घेतो विचारू. हो, गेट ऑफ इंडियाला जाणार आहे का? कितना किती आदमी आहे तुम्ही? हे दोघं आहे. 50 रुपये. 50 रुपये काय करायचं का? बसने जायचं. बसने किती? तर टॅक्सीवाल्याने आम्हाला 50 रुपये सांगितले, पण आम्ही त्याला 40 रुपये देऊन तिथून टॅक्सी पकडली आणि गेट ऑफ इंडियाला निघालो. कारण आपल्याला फेरीचा टायमिंग 7:15 ते 7:45मध्ये आपल्याला तिथं हजर व्हायचं होतं, कारण फेरीचा टायमिंग आहे तो. त्या टायमामध्ये आपल्याला पोचायचं होतं आणि बसला जायला खूप वेळ लागणार होता, त्याच्यामुळे आम्ही टॅक्सी पकडली आहे आत्ता. तर आपण चाललो आहे आणि माझ्यासमोर खूप सुंदर असे नजारे सकाळचे. फायनली आपण गेट ऑफ इंडियाला पोहोचलो आहे. हे गेट ऑफ इंडियाचं इन गेट आहे आणि माझ्या समोर बरोबर तिकीट काउंटर आहे, इथेच आपलं तिकीट काढायचं आहे. पूर्णपणे डिटेल या बोर्डवरती आहे, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून पण पाहू शकता. तर तुम्हाला इथून 3 फेरी सर्व्हिस मिळतील पाहायला, एक अपोलो, एक अजिंठा आणि एक PNP. तर आपण अपोलोचं तिकीट काढलं आहे आणि ही आहे अपोलो आणि आपण हिच्यामधून जाणार आहे. हिच्यामध्ये 3 ऑप्शन आपल्याला मिळतात, एक अप्पर डेक, लोअर डेक आणि अप्पर AC. मी तर तुम्हाला सांगेन की तुम्ही अजिंठामधून जावा. ही अजिंठा आहे आणि ही पर पर्सन 150 रुपीज चार्ज करते आणि हे बोर्डवरती फेरीचे टायमिंग आहेत सगळे. आणि ही PNP आहे पूर्णपणे AC, हिचे चार्जेस पर पर्सन 250 रुपीज आहेत. इथे आपली चेकिंग वगैरे करतात, बॅगमध्ये काय आहे आणि काय नाही हे सगळे चेक करतात आणि आपल्याला पुढे सोडतात. गाईज, आता आपण टॅक्सीमधून आलो आहे गेट ऑफ इंडियाच्या इथे, गेट ऑफ इंडिया. आणि मी गेट नंबर 2ला तिकीट काढलं आहे अपोला बोटचं. 215मध्ये आलं आहे आणि आता आपली बोट इथे लागेल 7:15ला आहे. तर आपण त्याचा वेट करू आणि तिथून जाऊया. सो गाईज, गेट ऑफ इंडिया यो आणि माझ्यासमोर आहे ताज आणि आपल्याला जायचं आहे इकडे इकडे इकडे. इथे बोट लागणार आहे बॅक साईडला. गेट ऑफ इंडियाच्या बरोबर बॅक साईडला बोट असणार आहे आपल्याला. आपण तिथे जाऊन आता वेट करू, बोट आपली येईल आणि मग आपण बोटमध्ये बसून अलिबागला जाणार आहे थेट. हा पूर्णपणे लोअर डेक आहे आणि आपलं जे तिकीट आहे, आपण जे तिकीट काढलं आहे ते अप्पर डेकचं आहे. त्याच्यामुळे आपण आता इथून वरती जाऊयात, कारण आपलं तिकीट इथलं नाही आहे, अप्पर डेकचं आहे. आणि हा पूर्णपणे अप्पर डेक आहे.
तर इथून तुम्हाला पूर्णपणे व्ह्यू दिसतो. त्याच्यामुळे मी पण अप्पर डेकचं तिकीट काढलं आहे, कारण मला पण व्ह्यूज पाहायचा होता. आणि आता पॅसेंजर चढतात आहेत बोटमध्ये. आता बोट फुल झाली की आपण निघणार आहोत इथून. मी आत्ता बोटमध्ये बसलो आहे आणि थोड्याच वेळामध्ये आपली बोट चालू होणार आहे. आणि आत्ता बोट आहे ना अशी हलती आहे ना पाण्यामुळे, खूप भारी वाटते. पण आता बघूयात की चालू झाल्यावर किती मजा येते या बोटमध्ये. जर्नी चालू झाली आहे. आपली सुंदर अशी जर्नी चालू झाली आहे आणि तुम्ही पण या बोटीचा एकदा प्रवास करून बघा, कारण खूप जास्त भारी वाटते आणि एकदम खोल समुद्र, साईडला माझ्या बोट वगैरे खूप याच्यामध्ये भारी वाटते.
तर मला नुसतं पाणीच दिसतंय आणि खूप सारे बोट आहेत. आज मी या बोट पहिल्यांदा पाहिल्या डोळ्याने. आज मी या बोट पहिल्यांदा पाहिल्या आणि नेहमी पाहत होतो मी इंस्टाग्राम, यूट्यूब वगैरे या अशा व्हिडिओजमध्ये. आज मला कळलं की मुंबईमध्ये आपल्या अरबी समुद्रामध्ये पण इतक्या साऱ्या बोट आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या आहेत आणि काही ठिकाणी काम पण चालू आहे समुद्राच्या मध्ये. काय माहिती कसं काय करतात ते, पण करतात ते, चालू आहे काम. आणि आपला असा सुंदर असा प्रवास चालू आहे आणि मी जरा बसलो इथे आणि माझ्यासोबत आहे एक फुल्लिवान म्हणजे खूप भारी वाटतंय. तुम्ही पण अपोलो बोटचा प्रवास एकदा करा, तुम्हाला पण सुंदर असा अनुभव येईल. मला खूप भारी वाटतं इथं आता सध्याला, कारण मी पहिल्यांदा बोटमधून प्रवास करत आहे आणि या वातावरणामध्ये, या व्ह्यूमध्ये मी प्रवास करतो. त्याच्यामुळे मला खूप भारी वाटतं अजून पण या बोटचा. आणि ही बोट जशी हलते ना आणि त्या वेगाने चालली आहे, त्याच्यामुळे मला खूप भारी वाटते. आणि आपला हा बोटचा प्रवास असणार आहे 1 तासाचा. आत्ता जे आपण अपोलोचं तिकीट काढलं आहे बोटचं, तर आपल्याला गेट ऑफ इंडियापासून ते मांडवाला सोडणार आहे आणि मांडवावरून आपल्याला बस त्यांचीच असणार आहे, ती आपल्याला अलिबागला सोडणार आहे. त्यांच्या म्हणजे त्या 215मध्येच त्याच प्राईजमध्ये आपल्याला सोडणार आहे. तर बघूयात आजचा सुंदर असा प्रवास. अजून काय नवीन पाहायला मिळते या समुद्रामध्ये. पण मी व्हिडिओजमध्ये पाहिलं होतं की असे पक्षी वगैरे येतात नाही का, आणि हातातून काय ना काय घेऊन जातात बिस्किट वगैरे, पण इथं मला एक पण पक्षी दिसला नाही आहे. असं वाटतंय की खरंच इथं पक्षी असतात का नाही ते मला नाही माहिती, पण मी आज अनुभव घेतोय तर मला पक्षी वगैरे काय दिसले नाही. इथं फक्त बोट दिसतात आहे लांब लांबपर्यंत मला, आणि बाकी काहीच दिसत नाही. आणि सुंदर असा हा समुद्र दिसतोय. पण लोकांनी इथं समुद्राची वाट लावली, एकदम पूर्ण पाणी खान करून टाकलं आहे. काही हरकत नाही, पण खूप भारी वाटतंय. सुंदर असं क्लायमेट आहे आज. माझ्यासमोर मांडवा स्टेशन आलं आहे. आता आपली बोट इथे थांबेन आणि थांबल्यानंतर आपण इथे या स्टेशनला उतरणार आहे. आणि इथं खूप सारी गर्दी असते, त्याच्यामुळे तुम्ही गडबडून जाऊ नका. आपल्या इथून सरळ जाऊन आपली बस पकडायची आहे. सो गाईज, मी आत्ता उतरलो आहे मांडवाला आणि मांडवामधून आपण जाणार आहे बसने अलिबागला. त्यांचीच बस असणार आहे. आता फक्त पटकन जाऊन आपल्याला बस पकडायची आहे, कारण बस फुल झाली तर आपल्याला प्रायव्हेट बस करून जावं लागेल. बाकी काय नाही, त्याच्यामुळे मी पटापट चाललो आहे, बाकी काय नाही. ठीक आहे. इथं सगळे बस अजिंठा दिसतील तुम्हाला, तर कन्फ्यूज व्हायचं नाही आहे तुम्हाला, कारण अपोलो आणि अजिंठा ह्या एकच बस लागलेल्या असतात. PNPची फक्त वेगळी बस असते सेपरेट, त्याच्यामुळे अजिंठामध्ये जाऊन बसा तुम्ही, जर का अपोला आणि अजिंठाचं तिकीट काढलं असेल तर. अरे इथं खूप जास्त गरम होतं या बसमध्ये. मला आत्ता मी बसमध्ये बसलो आहे आणि मला ही जागा मिळाली आहे. आपण अलिबागला जाणार आहे. आत्ता आहे आपण मांडवाला. आता एक थोड्या वेळामध्ये फुल झाली की लगेच जाऊयात आपण अलिबागला. आता आपल्या बसने इथे आपल्याला ड्रॉप केला आहे आणि मी आता इथून रिक्षा पकडली आहे. रिक्षामधून चाललो आहे. रिक्षावाल्यांनी आमच्याकडून 40 रुपये घेतले आहेत अलिबाग बीचला जाण्यासाठी. आता हा पॉईंट कोणता आहे, म्हणजे आज कोणता चौक आहे काका? हा चौक कुठला आहे? हा एरिया कोणता आहे? हा आंबेडकर पुतळा का? आंबेडकर पुतळा स्टॉप होता तो, आणि तिथून आम्ही रिक्षा पकडली आहे. तिथपर्यंत त्यांची बस आहे
आणि रिक्षा इथून 40 रुपये घेते बीचपर्यंत. चला तर आपण रिक्षाने चाललो आहे आता. पण सर्वात जास्त मला भूक लागली. तुला पण लागली का? मला भूक खूप लागली, त्याच्यामुळे आता आपण खाण्यासाठी काहीतरी भारी म्हणजे मच्छीमध्येच कुठं चांगल्या क्वालिटीमध्ये खायला भेटेल ते बघू. काका इथं खाण्यासाठी भारी जागा कोणती आहे म्हणजे नाही का जिथं टेस्टी मिळतं नाही का काहीतरी माहिती का? आहे का? तर बीचलाच आपल्याला काहीतरी मिळेल तिथेच. सुरमई वगैरे काहीतरी घेऊ आपण थाळी. खूप जास्त भूक लागली त्याच्यामुळे आपण डायरेक्ट हॉटेललाच जाऊयात आणि तिथं तुमच्यासोबत बोलतो. तर आता रिक्षावाल्या काकांनी आपल्याला अलिबागला सोडलं आहे आणि फायनली आपण अलिबागला पोहोचलो आहे. आणि गाईज आता इथून तुम्हाला व्ह्यू दाखवायच्या आधी, अलिबागचा व्ह्यू दाखवायच्या आधी आपण जाणार आहे काहीतरी खाण्यासाठी मला, कारण खूप जास्त भूक लागली आहे. आता बघूया तिथं कोणते कोणते रेस्टॉरंट आहे आणि काय काय मिळतात इथं मेनू आपल्याला खाण्यासाठी आणि कोणत्या क्वालिटीमध्ये मिळतात आहे, कशी टेस्ट वगैरे असेल ते तुम्हाला सांगतो. इथं कोणतं रेस्टॉरंट भारी आहे माझ्या नजरेमध्ये जे मला आवडेल ते. इथं रेस्टॉरंट दिसतं ते, पण आपण चांगलं रेस्टॉरंट शोधतोय जिथे आपल्याला चांगल्या पद्धतीने खायला काहीतरी भारी मिळेल जे की फेमस आहे. आता इथं थोडीशी चौकशी करतो मी इथं काय भारी भेटतं आणि कुठलं चांगलं रेस्टॉरंट आहे आणि आपण तिथं जाऊयात आणि त्याच्यानंतर आपण अलिबागचा व्ह्यू पाहू की अलिबाग किती सुंदर आहे बीच. मी आलो आहे आत्ता हॉटेल मराठा जे की जिल्हा परिषदचं आहे आणि इथे तुम्हाला व्हेज नॉन व्हेज दोन्ही टाईपमध्ये खाण्यासाठी गोष्टी मिळतील. तर त्याचे तुम्ही रेट पाहून घ्या एकदा. आपल्याला दिला आहे फिश थाळीमध्ये कोळंबी, बांगडा आणि राईस प्लेट आणि रस्सा आणि चपाती, लिंबू आणि कांदा. आपण टेस्ट करूया याची कसं लागतं. नाही खरंच भारी आहे. नावं ठेवण्यासारखं असं काही नाही. लिमिटेड मसाला आहे, तिखट पण लिमिटेड आहे. तर गाईज मी आत्ता हॉटेल मराठा इथून जेवण करून आत्ता बाहेर आलो आहे. आता तुम्हाला सांगायचं गेलं तर एक सांगतो, इथलं जेवण खरं भारी आहे, टेस्टी आहे, पण इथली सर्व्हिस जी आहे ना एक नंबर फालतू आहे. खरं सांगतो म्हणजे नाही का 10 तुम्ही आवाज मारा त्याला तरी तो येणार नाही काय घेऊन, म्हणजे अशा लेवलची सर्व्हिस आहे. त्याच्यामुळे आम्ही ना जे मागवलं तेवढ्यातच खाल्लं आणि अजून आम्हाला घ्यायचं होतं तो ऐकतच नव्हता, तो त्याच्या धुंदीमध्ये होता. त्याच्यामुळे आम्ही काही घेतले नाही काही गोष्टी. मग काय बिल पे करून आलो बाहेर. मग आता आपण चाललो आहे अलिबागच्या इथंच बीचवरती डायरेक्ट जाऊन द्या. आता खाणं पिणं आपण करू परत मुंबईला जाताना, परत भूक लागली तर. आणि आता आम्ही लिमिटेड खाल्लं आहे तसं काही हरकत नाही. मग आता फक्त आपल्याला जायचं आहे अलिबाग बीच. काय काकू आत्ताच खाऊन आलो आम्ही, नाही तर घेतला असतो मी लगेच. सो गाईज आपण पोहोचलो आहे फायनली अलिबागला. आणि माझ्या समोर जो किल्ला दिसतोय तुम्हाला तो कुलाबा किल्ला आहे. सो गाईज फायनली आता आपण पोहोचलो आहे अलिबाग बीच वरती. खरं तर आपण पोहोचलो होतो, काय होतंय क्या राइट? अरे राइट एक का कितना? 100 रुपये. मैं सिंगल चला सकता हूँ क्या? ठीक है. फिर मेरा वीडियो कौन निकालेगा? निकाल दूंगा पैसे.
माझ्याच तोंडात राहायचं. सो भैया इसकी प्राइस क्या है बता. इसका प्राइस है 100 रुपये पर पर्सन. पर पर्सन 100 रुपये. एकाचे 100 रुपये आहेत. आणि मी आणि माझ्या मित्रांनी आम्ही एक राईड मारले आहे इथे. जरा बरं वाटलं नाही का समुद्राच्या किनाऱ्यावरून फिरायला गाडीवरती. काय बोलतोय. हां भारी वाटलं एकदम. तुम्ही पण या जरा काहीतरी ऍक्टिव्हिटी करा इथे अलिबागला. आणि हा समोर फोर्ट दिसतोय, हा किल्ला दिसतोय का तुम्हाला समोर. अजून 2 ते 3 वाजता म्हणजे आता किती 1 वाजला आहे नाही का. आता दुपार आहे एकदम आणि ऊन खूप जास्त आहे नाही का. त्याच्यामुळे जास्त पब्लिक नाही इथं. पण तरी पण तसं म्हणायला गेलं तर खूप जास्त पब्लिक आहे. पण संध्याकाळी ह्याच्याहून जास्त असते. अख्खा बीच हा भरलेला असतो एकदम पब्लिकने. आणि हा फोर्ट दिसतोय ना तुम्हाला, हा किल्ला. काही लोक इथून चालत जातात म्हणजे हे पाणी ना आत जातं नाही का. आता पाणी बाहेरच आहे. आणि मी मागाशी होतो दुपारी, सकाळी आलो होतो मी 11 वाजता इथं. तर पाणी फुल होतं काय ना रे. पाणी किती होतं सांगा. पाणी होतं तेव्हा भरती होती. आता ओटी होत आली आहे. तर आता पाणी आताच चाललंय. तर तसं आम्ही बीचवरती आलो आहे इथे. तर मला त्या किल्ल्याची इथं जायचं आहे. हे जायचं किल्ल्याची इथं. जर का पाणी जर का 3:30 ते 4 पर्यंत जर का कमी झालं ना तर मी तिथं जाणार आहे त्या किल्ल्याच्या इथे. मला पाहायचं आहे. तर हा कुलाबा किल्ला आहे, अलिबागचा कुलाबा किल्ला. आणि हे पाणी हळूहळू असं आत चाललं आहे. त्याच्यामुळे जर का पाणी कमी झालं तर आपण त्या किल्ल्याच्या इथं नक्कीच जाऊयात. पाणी एवढं असतं त्यामुळे आपल्याला जाण्यामध्ये जी मजा येईल ना ती बोटेमध्ये नाही ना. कारण मी आत्ता बोटेनेच प्रवास केला आहे. 1 ते 1.5 तासाचा हा प्रवास होता. त्यामुळे मी इथं कुठेतरी आलोय. तर मला बोटीने आता फिरायचं नाही कारण मी आता परत जाणार आहे गेट ऑफ इंडियाला. बोटनीच जाणार आहे. तर त्याच्यामुळे मला बोटमध्ये जाण्याचा इंटरेस्ट नाही. कारण मला अजून पण प्रवास करायचा आहे. तो पण समुद्रात मधून करणार आहे मी, बोटेमधूनच. तर मला चालत जायचं होतं. बघूयात पाणी जरा आत जातंय का. जरा पाणी आत गेलं तर आपण जाऊयात आत. की कसं वाटतंय मला. तुम्हाला नाही. सो अलिबागमध्ये तुम्हाला गाईस उंटाची राईड, मोटार बाईक राईड, बनाना राईड, खूप साऱ्या अशा आहे म्हणजे नाही का गोष्टी आहेत ॲक्टिव्हिटी तुम्हाला करण्यासाठी इथं खूप साऱ्या मिळतील. तर तुम्ही इथं नक्की या. आणि जर का तुमचं बजेट कमी असेल तर तुम्ही नक्की ना गेट ऑफ इंडियापासून या. म्हणजे तुमचं 350च्या अंडरमध्ये तुम्ही इथं येऊ शकता अलिबागला. अलिबागवरून जर का गेट ऑफ इंडियाला जायचं असेल आणि तुम्हाला माहीत नसेल की कोणत्या बोटीने कसं जातात, कोणती बस तिथपर्यंत जाते, तर तुम्ही नेक्स्ट ब्लॉग आपला नेक्स्ट पार्ट त्याचा बघा. कारण मी इथून जाणार आहे, बोटनीच जाणार आहे गेट ऑफ इंडियाला. तर तुम्ही नेक्स्ट पार्ट बघू शकता. एंड स्क्रीनला असं आपल्या. सो गाईज आपला फायनली इथं ब्लॉग कंप्लीट झालेला आहे.